हलाल हा प्रश्न मुसलमानांचा धार्मिक आहे, त्याला हिंदूंचं काही देणं घेणं नाही आहे. तुम्ही हलाल काय करायचं असेल ते मस्जिदीकडे करा, हलालचं प्रोडक्ट काय विकायचं असेल मस्जिदीकडे करा, आमचं काय ॲक्सेप्ट नाही. परंतु आमचं देवस्थान, हिंदूंचं देवस्थान, त्या ठिकाणी येऊन तुम्ही हलालचा प्रकार जे करत असाल आणि कुठंतरी धार्मिक भावना भडकवत असाल तर लक्षात ठेवा, जे जयेशने म्हटलं काही होऊ शकते, काही होऊ शकते ना, कायदा हातात घेतला जाऊ शकतो. आम्हाला तो कायदा हातात घ्यायची गरज नाही आहे, म्हणून आम्ही इथं आलो. पण इथं येऊनसुद्धा काय होत नसेल तर आम्ही कायदा हातात निश्चित घेणार, कायदा हातात घेणार, हे मी आवर्जून सांगतो. मग याच्या अगोदर समितीकडे सुद्धा जयेश बोललेले आहेत. समितीला जर पडलेलं आहे, समितीला पैसा हवा आहे, समितीला तुमचं धर्माचं पडलेलं आहे, नाही बोडगेश्वराचंही पडलेलं नाही. जेवढी दुकानं येतील कोणाची असतील, दे पैसा घे दुकान, हा प्रकार जो आहे ना, हा याच्या पुढे हिंदू सहन करणार नाहीत, अजिबात सहन करणार नाही. दुसरी गोष्ट, सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला, आज थूक जिहाद सारखे प्रकार चालतात, भितर कोणी थुकता ते मुद्दाम दिले होता, हे सगळे व्हिडिओ व्हायरल झाल्या. आणि या परिस्थितीत त्याच्यामुळे आरोग्याचो, हायजिनाचो हो सगळोच प्रश्न जाता. गोबी मंचुरियन संदर्भातूय आम्ही आवाज उठयल्लो. थंय जे स्टॉल आसा ताचे FDA आनी हांची परमिशन दिल्ली आसा काय ना, ते सोडून ते हलाल प्रॉडक्ट आणि ख्वाजा नांव शरीफ ताका मानता तुम्ही श्री देव बोडगेश्वराक काय फक्त हांगा बिझनेस करपाक आयल्या. आणि ह्या तरेचे टॉलरेट हिंदू ह्यान फुडें करचे ना. तो विशय कमिटी हांचे कडेन पावोनूय जेन्ना जायना, म्हणून आमकां हे पावल ना इलाजाक उजलोवचें पडलं. जेन्ना एक्शनूच घेना हाचो अर्थ तांणी ताका मान्यता दिली अशें जालें न्ही. हांच्या परवानगी शिवाय स्टॉल थंय लागता, हांच्या परवानगी शिवाय स्टॉल लागता काय आमी हातूंतल्यान प्रश्न विचारता.